नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, विजन गव्हर्नमेंट जॉबवरती आपणा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते। आजचं आपलं फेब्रुवारी महिन्याच्या डेली क्विजचं हे 5वं लेक्चर आहे आणि आज आपण 9 ते 10 फेब्रुवारी दरम्यानचे महत्त्वाचे करंट अफेअर्स प्रश्नोत्तर फॉर्मॅटमध्ये बघणार आहोत। या लेक्चरची PDF तुम्ही डाउनलोड करू शकता विजन स्टडीच्या डाउनलोड सेक्शनमधून, तसंच विजन गव्हर्नमेंट जॉब या आपल्या ऑफिशियल टेलिग्राम चॅनलवरून। सध्या आपल्या विजन स्टडीवरती टेस्ट सिरीजसाठी ॲडमिशन्स ओपन आहेत। जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर तुम्ही विषयानुसार किंवा कंबाईन सब्जेक्टसाठी टेस्ट सिरीज जॉईन करू शकता। डिटेल माहितीसाठी तुम्ही विजिट करू शकता www.visionstudy.in ला। आता पटकन आपल्या लेक्चरकडे वळूया। स्टार्टिंगला होमवर्कचा क्वेश्चन बघू, त्यानंतर मग लेक्चरमधला पहिला क्वेश्चन बघू। आपला प्रश्न होता, अमराबाद टायगर रिझर्व खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? तर याचा आन्सर आहे तेलंगणा। तर अमराबाद टायगर रिझर्व हा तेलंगणामध्ये आहे, लक्षातच ठेवा। जवळपास 2800 स्क्वेअर किलोमीटरपर्यंत पसरलेला हा टायगर रिझर्व आहे। आणि एक महत्त्वाचा पॉईंट तुम्ही लक्षात ठेवू शकता की हा टायगर रिझर्व पूर्वी नागार्जुन सागर श्रीशैलम व्याघ्र प्रकल्पाचा भाग होता, जो आंध्रामध्ये आहे, परंतु विभाजनानंतर उत्तरेकडील भाग तेलंगणामध्ये गेला आणि त्याचं नाव मग अमराबाद टायगर रिझर्व असं पडलं। तर लक्षातच ठेवा, अमराबाद टायगर रिझर्व हा तेलंगणामध्ये आहे। आता होमवर्कला देण्याचं कारण म्हणजे सध्या न्यूजमध्ये होता, कारण इथे आगीच्या 2 घटना घडल्या होत्या, तर त्यामुळे लक्षातच ठेवा अमराबाद टायगर रिझर्व तेलंगणामध्ये आहे। आता या लेक्चरमधला पहिला क्वेश्चन आपण बघूया। ग्लोबल इंटेलेक्चुअल प्रॉपर्टी इंडेक्स 2020 नुकताच प्रकाशित करण्यात आला, त्याविषयी खालील योग्य विधान किंवा विधाने विचारात घ्या। अविधान आहे, हा अहवाल US चेंबर ऑफ कॉमर्सच्या ग्लोबल इनोव्हेशन पॉलिसी सेंटरद्वारे प्रकाशित करण्यात आला। आणि ब विधान आहे, भारताचं स्थान 40वे आहे। तर हे दोन्ही विधानं इथे योग्य आहेत, कारण ग्लोबल इंटेलेक्चुअल प्रॉपर्टी इंडेक्स 2020 हा GIPC द्वारे प्रकाशित करण्यात आला आणि या अहवालानुसार भारताचं स्थान आहे 40वे। तर ऑप्शन नंबर 3 हे आपला आन्सर आहे। तर या अहवालाविषयीचे काही ठळक मुद्दे मी तुम्हाला सांगते, जे आपल्या परीक्षेसाठी महत्त्वाचे ठरू शकतात। तर अगदी लक्ष द्या, ठळक मुद्दे मी तुम्हाला सांगते। सगळ्यात पहिला म्हणजे हा अहवाल कुणाकडून प्रकाशित करण्यात आला? तर GIPC म्हणजे ग्लोबल इनोव्हेशन पॉलिसी सेंटर। एडिशन कुठली होती? 8वी। किती देशांचा विचार करण्यात आला? तर 53। टॉप 5 देश कुठले आहेत? अमेरिका, ब्रिटन, फ्रान्स, स्वीडन आणि जर्मनी। भारताचं स्थान आहे 40वे 53 देशांमध्ये। तर एवढं लक्षात आलं। पटकन एकदा रिवाइज करून सांगते। ग्लोबल इंटेलेक्चुअल प्रॉपर्टी इंडेक्स 2020 हा GIPC म्हणजेच ग्लोबल इनोव्हेशन पॉलिसी सेंटरद्वारे प्रकाशित करण्यात आला। या अहवालाची यंदाची ही 8वी एडिशन होती। या अहवालामध्ये एकूण 53 देशांचा विचार करण्यात आला। या 53 देशांमध्ये भारताचं स्थान आहे 40वे। 2019 मध्ये भारताचं स्थान हे 50 देशांमध्ये 36वे होतं। या अहवालानुसार जे टॉप 5 देश आहेत ते आहेत अमेरिका, ब्रिटन, फ्रान्स, स्वीडन आणि जर्मनी। तर लक्षात ठेवा हे सगळे पॉईंट। आता पुढला क्वेश्चन बघूया। डोप टेस्टमध्ये दोषी आढळल्यामुळे नुकतीच नाडानी रवींद्र कुमार यांच्यावरती 4 वर्षांची बंदी घातली। ते खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर ते संबंधित आहे कुस्ती या खेळाशी, म्हणजे ते कुस्तीपटू आहेत। तर लक्षातच ठेवा, नाडा चर्चेत आहेत, पण आणखी एकदा चर्चेत आलं होतं, कारण की रवींद्र कुमार यांचं नाव अनाऊन्स करताना नाडानी काहीतरी चूक केली होती, म्हणजे रवींद्र कुमार आणि रवींद्र दहिया यामध्ये थोडंसं कन्फ्युजन त्यांचं झालं होतं, मग सॉरी वगैरे पण म्हटलं। तर एवढं काही इम्पॉर्टंट नाही आपल्यासाठी ते, पण एवढं तुम्ही लक्षात ठेवा की रवींद्र कुमार हे कुस्तीपटू आहेत। तसंच नाडाविषयी आपण अगोदरही माहिती बघितलेली आहे, पुन्हा एकदा बघून घेऊ। CEO आहेत नवीन अग्रवाल। स्थापना झाली होती आपल्या नाडाची, नाडा म्हणजे नॅशनल अँटी डोपिंग एजन्सी, तर तुम्हाला सगळ्यांना माहिती असेलच। स्थापना झाली होती 24 नोव्हेंबर 2005ला। मोटो आहे प्ले फेअर आणि हेडक्वार्टर आहे नवी दिल्लीला। तर एवढी इन्फॉर्मेशन लक्षात ठेवा। आणि एक तर लक्षातच ठेवा, रवींद्र कुमार हे कुस्तीपटू आहेत। ओके, पुढला क्वेश्चन, ऑस्कर 2020 योग्य जोड्या लावा। तर डायरेक्ट आन्सर सांगते। बेस्ट फिल्म पॅरासाइट, त्यानंतर बेस्ट ॲनिमेटेड शॉर्ट फिल्म हेअर लव, त्यानंतर बेस्ट ॲनिमेटेड फीचर फिल्म टॉय स्टोरी 4 आणि बेस्ट सिनेमॅटोग्राफी 1970। म्हणजेच अ ब क ड ऑप्शन नंबर 1 हे आपला आन्सर आहे। तर पुन्हा एकदा सांगते, बेस्ट फिल्म हा पॅरासाइटला मिळाला,
बेस्ट ॲनिमेटेड शॉर्ट फिल्म आणि बेस्ट ॲनिमेटेड फीचर फिल्म ह्यामध्ये कन्फ्यूज होऊ नका. आपल्याला इथे आयोग कन्फ्यूज करू शकतो. तर रिपीट करून सांगते, बेस्ट ॲनिमेटेड शॉर्ट फिल्म हेअर लव आणि बेस्ट ॲनिमेटेड फीचर फिल्म टॉय स्टोरी 4. ओके. आणि बेस्ट सिनेमॅटोग्राफी 1970. तर एवढे लक्षात ठेवा. तसंच सर्वोत्कृष्ट अभिनेत्री रेनी जेल्वेगर जुडी मूव्हीसाठी, सर्वोत्कृष्ट अभिनेता जोकिन फिनिक्स जोकर मूव्हीसाठी. ही जी पॅरासाईट मूव्ही आहे ना, त्या मूव्हीला 4 पुरस्कार मिळाले आहेत. कुठले कुठले? बेस्ट फिल्म, बेस्ट डिरेक्टर, बेस्ट ओरिजिनल स्क्रीन प्ले आणि बेस्ट इंटरनॅशनल फीचर फिल्म. तर हे 4ही लक्षात ठेवा. आणि ही दक्षिण कोरियाची मूव्ही आहे. आणखी एक महत्त्वाचा पॉईंट म्हणजे 92 वर्षाच्या ऑस्करच्या इतिहासामध्ये हा सिनेमा पहिला असा मूव्ही ठरला आहे जो नॉन इंग्लिश मूव्ही असताना त्याला बेस्ट फिल्मचा ऑस्कर देण्यात आला आहे. तर महत्त्वाचा पॉईंट होता, लक्षात ठेवा. आणि पॅरासाईटला कुठले कुठले 4 पुरस्कार मिळाले आहेत ते सुद्धा लक्षात ठेवा. कुठले आहेत ते? बेस्ट फिल्म, बेस्ट डिरेक्टर, बेस्ट ओरिजिनल स्क्रीन प्ले आणि बेस्ट इंटरनॅशनल फीचर फिल्म. एवढे लक्षात ठेवा. तसंच आपण ज्या जोड्या बघितल्या ते सुद्धा महत्त्वाचे पॉईंट लक्षात ठेवा. इतरही आपण बघून घेऊ आता. सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेता ब्रॅड पिट, सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्री लॉरा डर्न, त्यानंतर ओरिजिनल स्कोअर जोकर, बेस्ट डॉक्युमेंटरी फीचर अमेरिकन फॅक्टरी, वर्षातील सर्वोत्कृष्ट वेशभूषाकार जॅकलिन ड्युरॉन, बेस्ट साऊंड एडिटिंग फोर्ड वर्सेस फरारी आणि बेस्ट साऊंड मिक्सिंग 1970. तर ही काही लिस्ट आहे ती तुम्ही बघू शकता. पूर्णच्या पूर्ण लिस्टच तुम्ही तुमच्या डोळ्याखालून तुम्ही बघू शकता. जाऊ द्या तुमच्या डोळ्याखालून ती लिस्ट, जेणेकरून तुम्हाला ते नावं ओळखीची होऊन जातील आणि वारंवार बघितले तर लक्षात पण राहील. एवढे मोठे लक्षात ठेवायची गरज नाही आहे. काही मुस्के लक्षात ठेवा जेणेकरून तुमच्या ते फिट्ट डोक्यामध्ये राहील. आता आपण पुढला क्वेश्चन बघूया. नुकताच ओडिशा सरकारच्या वतीने देण्यात येणारा मिस्टिक कलिंगा लिटररी अवॉर्ड डॅश यांना मिळाला. तर याचा आन्सर आहे ऑप्शन नंबर 1 मनोज दास. तर मिस्टिक कलिंगा लिटररी अवॉर्ड मनोज दास यांना मिस्टिक कलिंगा फेस्टिवल दरम्यान मिळाला. मिस्टिक कलिंगा फेस्टिवल हा ओडिशा सरकारच्या वतीने आयोजित केला जाणारा एक वार्षिक साहित्य आणि सांस्कृतिक महोत्सव आहे. यंदाची ही या फेस्टिवलची 4थी एडिशन होती. आणि लक्षात ठेवा, मिस्टिक कलिंगा लिटररी अवॉर्ड हा मनोज दास यांना मिळालेला आहे. मनोज दास हे ओडिया आणि इंग्रजी भाषेमध्ये लिखाण करतात. आणि एक व्हेरी इम्पॉर्टंट पॉईंट तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे की यंदा त्यांना पद्मभूषणसुद्धा मिळालेला आहे. म्हणजेच मनोज दास यांना 2020चा पद्मभूषण मिळालेला आहे. तसंच त्यांना मिस्टिक कलिंगा लिटररी अवॉर्ड ओडिशा सरकारच्या वतीने देण्यात येणारा हा पुरस्कारसुद्धा मिळालेला आहे. एवढे इम्पॉर्टंट पॉईंट लक्षात ठेवा, विसरू नका. पुढला क्वेश्चन. नुकताच माल्टा अभियान हा भारतीय नौदलाचा सागरी किनारपट्टीवरील सुरक्षा सराव डॅश येथे पार पडला. त्याचा आन्सर आहे ऑप्शन नंबर 4 कोलकाता. तर माल्टा अभियान हा भारतीय नौदलाचा सागरी किनारपट्टीवरील सुरक्षा सराव कोलकाता येथे पार पडला. किनारपट्टीवरील सुरक्षेविषयी जनजागृती करण्यासाठी हा सराव घेण्यात आलेला होता. तर इम्पॉर्टंट आहे, नाव लक्षात ठेवा. माल्टा अभियान कुठे पार पडला? कोलकाता. नेक्स्ट क्वेश्चन. अविधान आहे, अमेरिकेतील बिझनेस मॅगझिन CEO वर्ल्डने जगातील 132 देशांचे सर्वेक्षण करून सर्वात महागड्या व सर्वात स्वस्त देशांची यादी जाहीर केली. ब विधान आहे, या अहवालानुसार, या सर्वेनुसार नॉर्वे जगातील सर्वात महागड्या देशांच्या यादीत पहिल्या स्थानावरती आहे. आणि क विधान आहे, जगातील सर्वात स्वस्त देशांमध्ये पाकिस्तान पहिल्या स्थानी आहे. अयोग्य विधान किंवा विधाने ओळखा. अविधान योग्य आहे. अमेरिकेतील जी बिझनेस मॅगझिन आहे, अमेरिकेतील बिझनेस मॅगझिन CEO वर्ल्ड आहे, त्यामध्ये 132 देशांच्या राजधानींचे सर्वेक्षण करून सर्वात महागड्या आणि सर्वात स्वस्त देशांची यादी ही जाहीर केली त्यांनी. आणि या यादीनुसार सर्वात महागड्या देशांमध्ये जो पहिल्या क्रमांकावरती देश आहे तो आहे स्वित्झर्लंड, नॉर्वे नाही आहे. त्यामुळे ब विधान इथे चुकीचं बनतं. आणि जी स्वस्त देशांची यादी जाहीर झाली आहे त्याच्यामध्ये पाकिस्तान हा पहिल्या स्थानावरतीच आहे. तर क विधान हे योग्य आहे. अविधान योग्य, क विधान योग्य, ब विधान इथे चुकीचं आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर 2 हे आपलं आन्सर आहे. आपल्याला अयोग्य विधान ओळखायला लावलं होतं. तर कुणी ही यादी जाहीर केली? तर अमेरिकेतील बिझनेस मॅगझिन CEO वर्ल्ड, तिने 132 देशांच्या राजधानीमध्ये सर्वेक्षण केले. हे सर्वेक्षण केले जगात
वेगाने वाढणाऱ्या बिझनेस इंडेक्सची माहिती घेण्याच्या उद्देशाने या सर्वेक्षणासाठी या मॅगझिनने 3 मानके निश्चित केली होती, जी मेन होती. बाकीसुद्धा आहेत, जसं की लोकांच्या घराचे भाडे किती आहे, किराण्याचे सामान आणि हॉटेलमधील जेवणाच्या किमती, कपडे, टॅक्सीचे भाडे, त्यानंतर इंटरनेटच्या किमती, त्या सगळ्या गोष्टींचा विचार या सर्वेक्षणामध्ये करण्यात आला. आणि जे टॉप 5 आहेत, सर्वात महागडे टॉप 5 देश आहेत, त्यामध्ये स्वित्झर्लंड आहे, नॉर्वे, आईसलँड, जपान आणि डेन्मार्क आहे. जगातील सर्वात स्वस्त जे टॉप 5 देश आहेत त्याच्यामध्ये पाकिस्तान पहिल्या क्रमांकावरती, अफगाणिस्तान सेकंड, आपला भारत 3ऱ्या क्रमांकावरती, 4थ्या क्रमांकावरती सिरिया आणि 5व्या क्रमांकावरती उझबेकिस्तान. तर एवढी माहिती लक्षात ठेवा. तसंच सर्वात महागड्या देशांच्या यादीत फ्रान्स 14व्या, ऑस्ट्रेलिया 16व्या, अमेरिका 20व्या, ब्रिटन 27व्या, इटली 28व्या, जर्मनी 29व्या, चीन 80व्या आणि रशिया 82व्या क्रमांकावरती आहे. तर पुन्हा एकदा सांगते मी तुम्हाला, ही जी लिस्ट आहे ती जाहीर केली आहे अमेरिकेतील एक मॅगझिन आहे, बिझनेस मॅगझिन CEO वर्ल्ड. तिनं 132 देशांच्या राजधानींमध्ये सर्वेक्षण केलं. त्यामध्ये विविध प्रकारच्या गोष्टी लक्षात घेतल्या, जसं की त्या देशामध्ये घराचं भाडं किती आहे, किराण्याचं सामान, हॉटेलमधील जेवणांच्या किमती, टॅक्सीचे भाडे, इंटरनेटच्या किमती, तेवढ्या सगळ्या गोष्टींचा विचार केला. त्यानंतर ज्या जगातील टॉप 5 महागडे देश आहेत त्याच्यामध्ये स्वित्झर्लंड पहिल्या क्रमांकावरती आहे. जगातील टॉप 5 जे स्वस्त देश आहेत त्याच्यामध्ये पहिल्या क्रमांकावरती पाकिस्तान आहे. टॉप 5 जे सर्वात स्वस्त देश आहे त्यामध्ये आपल्या भारताचा 3रा क्रमांक लागतो. ते सगळे महत्त्वाचे पॉईंट लक्षात ठेवा. आता पुढला क्वेश्चन बघूया. नुकतीच डॅश यांची श्रीलंकेतील भारतीय उच्चायुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. तर याचा आन्सर आहे ऑप्शन नंबर 1 गोपाल बागडे. तर गोपाल बागडे यांची श्रीलंकेतील भारतीय उच्चायुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. गोपाल बागडे हे 1992च्या बॅचचे IFS अधिकारी आहेत आणि ते श्रीलंकेतील तरनजीत सिंग संधू यांची जागा घेतील. तर लक्षातच ठेवा, गोपाल बागडे यांची आता श्रीलंकेतील भारतीय उच्चायुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघूया आता. जसवंत सिंग कंवल यांचे नुकतेच निधन झाले. ते प्रसिद्ध लेखक होते, समाजसेवक होते, खेळाडू होते, यापैकी नाही. तर ते प्रसिद्ध लेखक होते, लक्षातच ठेवा तुम्ही. जसवंत सिंग कंवल हे प्रसिद्ध लेखक होते, पंजाबी कादंबरीकार होते. 1998मध्ये तौशाली दी हंसो या कादंबरीसाठी त्यांना साहित्य अकादमी पुरस्कारसुद्धा मिळालेला होता. तर लक्षातच ठेवा, ते पंजाबी कादंबरीकार होते, लघुकथा लेखक होते. 1998मध्ये त्यांना तौशाली दी हंसो या कादंबरीसाठी साहित्य अकादमी पुरस्कार मिळालेला होता आणि त्यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. पुढला क्वेश्चन आता आपण बघूया. योग्य कथने ओळखा. अविधान आहे नुकतेच कोलकाता येथे आयोजित 35व्या सिनियर महिला राष्ट्रीय वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिप स्पर्धेत राखी हलदर यांनी 64 किलो वजनी गटात रौप्य पदक जिंकले आहे. आणि ब विधान आहे त्या हरियाणा राज्यातून येतात. तर यामध्ये दोन्ही विधानं चुकीचे आहेत, कारण की राणी हलदर यांनी जी 35वी सिनियर महिला राष्ट्रीय वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिप स्पर्धा झाली त्यामध्ये 64 किलो वजनी गटामध्ये रौप्य नाही तर सुवर्ण पदक जिंकलं आणि त्या हरियाणा नाही तर पश्चिम बंगाल राज्यातून येतात. तर याच्यामध्ये योग्य कथन ओळखायला लावलं होतं, तर यापैकी नाही हे आपला आन्सर राहील. नेक्स्ट क्वेश्चन आता आपण बघूया. अविधान आहे अंडर-19 क्रिकेट वर्ल्ड कप 2020चे विजेतेपद बांगलादेशने पटकावले असून बांगलादेशने पहिल्यांदाच विजेतेपद पटकावलेलं आहे. ब विधान आहे अंडर-19 क्रिकेट वर्ल्ड कप 2022चे आयोजन बांगलादेशमध्ये केला जाईल. क विधान आहे याआधी 2004 आणि 2016मध्ये बांगलादेशमध्ये अंडर-19 क्रिकेट वर्ल्ड कप आयोजित केला गेला होता. अविधान योग्य आहे. 2020मध्ये अंडर-19 क्रिकेट वर्ल्ड कप बांगलादेशने जिंकला आणि त्यांनी पहिल्यांदाच जिंकला. ब विधान हे चुकीचं आहे, कारण अंडर-19 क्रिकेट वर्ल्ड कप 2022चं आयोजन हे वेस्ट इंडिजमध्ये केला जाणार आहे, बांगलादेशमध्ये नाही. आणि क विधान जर आपण बघितलं तर क विधान इथं योग्य आहे, कारण 2004 आणि 2016मध्ये बांगलादेशमध्ये अंडर-19 क्रिकेट वर्ल्ड कप आयोजित केला गेला होता. असं ते विधान आपल्याला ओळखायला लावलं होतं. तर यामध्ये फक्त ब म्हणजे ऑप्शन नंबर 2 हे आपला आन्सर आहे. तर लक्षात ठेवा, अंडर-19 क्रिकेट वर्ल्ड कप 2022 वेस्ट इंडिजमध्ये आयोजित केला जाईल. यावेळी जो 2020चा विनर आहे तो आहे आपला नाही 2020चा विनर आहे बांगलादेश
आपला भारत सेकंड नंबरवरती आहे. भारत कधी कधी सेकंड नंबरवरती राहिला आहे ते सुद्धा लक्षात ठेवा. 2006, 2016 आणि 2020. 2006, 2016 आणि 2020 या 3 वर्षी भारत आपला सेकंड नंबरवरती होता, म्हणजेच रनरअप होता. भारत विनर केव्हा होता मी मागंसुद्धा एकदा सांगितलं तुम्हाला मागच्या दुसऱ्या तिसऱ्या लेक्चरमध्ये. 2000, 2008, 2012 आणि 2018 या 4 वेळी आपण अंडर-19 क्रिकेट वर्ल्ड कप जिंकला आहे आणि सर्वात जास्त वेळा आपण अंडर-19 क्रिकेट वर्ल्ड कप हा जिंकलेला आहे. तर ही काही इन्फॉर्मेशन लक्षात ठेवा. आता हा जो पुढला क्वेश्चन आहे हा तुमच्यासाठी होमवर्क आहे. क्वेश्चन वाचून दाखवते. अविधान आहे, रशियाच्या महिला अंतराळवीर क्रिस्टिना कोच यांनी महिलेद्वारे अवकाशात सर्वाधिक वेळ घालवण्याचा विक्रम केला आहे. बविधान आहे, क्रिस्टिना तब्बल 338 दिवस आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकात राहून सुखरूपपणे पृथ्वीवर परतल्या. योग्य नसणारी विधान किंवा विधाने ओळखा. तर या क्वेश्चनचा आन्सर तुम्हाला द्यायचा आहे कॉमेंट बॉक्समध्ये. तर आता इथे आपण स्टॉप घेऊया. तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती. पुढल्या लेक्चरपासून आपण जसं डिसेंबर महिन्यामध्ये 2 इंडेक्स आपण रिवाईज करत होतो तसं पुढल्या लेक्चरपासून आपण 2 इंडेक्स आहेत ते रिवाईज करत जाऊया. तर पुढल्या लेक्चरमध्ये भेटूया. जाता एक आठवण करून देते, आपल्या विजन स्टडीवरती टेस्ट सिरीजसाठी ॲडमिशन्स ओपन आहेत. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर तुम्ही विषयानुसार किंवा कंबाईन सब्जेक्टसाठी तुमच्या आवडीनुसार टेस्ट सिरीज जॉईन करू शकता. तर जय हिंद, धन्यवाद. आता VISIONSTUDY.in मुळे अगदी माफक दरात MPSCचा अभ्यास करणे शक्य झाले आहे. मी ॲडमिशन घेतले, तुम्हीही घ्या. अधिक माहितीसाठी VISIONSTUDY.in च्या संकेतस्थळावर भेट द्या. प्लीज विजिट VISIONSTUDY.in.